हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत शिवल्या मसाला आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू। हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत शिवले मसाला आणि त्यासाठी लागणारं साहित्य ह्या शिवल्या घेतलेल्या आहेत। लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ, जिरा मसाला, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता आणि हे वाटण्यासाठी खोबरं आणि कांदा। चला मग आता आपण कृती करूया। आता आपण ह्या शिवल्या शिजवून घ्यायच्या थोड्या। आपण हे पाणी तापत ठेवलेले आहे आणि त्यामध्ये ह्या शिवल्या 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायच्या। आपण आता कांदा खोबरं वाटण करून घेऊया। कांदा घातलेला आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, आणि आता तेल घालूया। आपल्या इथे शिवल्या या 5 मिनिटांमध्ये झालेल्या आहेत। आता आपण या आपल्या शिवल्या शिजल्या आहेत। आता त्या एक शिंपली करून घ्यायची, त्याची एक शिंपली काढून टाकायची। आपला हा कांदा भाजून झालेला आहे, त्यामध्ये आता आपण हे खोबरं टाकूया आणि ते चांगलं भाजून घेऊया। हे वाटण आपलं झालेलं आहे, यात आपण मिक्सरला लावून घेऊया। हे आपण एक शिंपली केलेली आहे। आता हे आपण फोडणीला घालूया। आपण पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये आता तेल घालू। त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता, आपण यामध्ये आता मीठ, मसाला, हळद सगळं घातलं आणि केलं, हे परतून घेऊया आणि ह्यामध्ये आता हे वाटण घालूया। आणि आपण ज्यामध्ये आता हे उकळलं होतं पाणी, हे उकळलेलं पाणीच त्यामध्ये घालायचं। हो तितकं
आता याला चांगली उकळी येऊन दे. आपला शिवला मसाला तयार आहे. याची कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खायला या.